हाय फ्रेंड्स, आज आपण नाशिक स्टाईल कालवण बघताय। जर घरामध्ये भाजी अवेलेबल नसेल आणि झटपट काहीतरी तुम्हाला बनवायचं असेल तर खूप छान असा पर्याय आहे। तर त्यासाठी आपण 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण जिरे मोहरी घालूया। सुरुवातीला मोहरी घालायची, त्यानंतर जिरे घालायचे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि बारीक कापून घेतलेला लसूण यामध्ये आपल्याला घालायचा आहे। हे आपण थोडंसं परतून घेऊया। तुम्ही लसूण हा ठेचून सुद्धा घालू शकता किंवा अशा पद्धतीने बारीक कापून घातला तरी चालणार आहे। इथे आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्यानंतर 3 मीडियम साईज आपण इथे कांदे घेतले आणि ते बारीक असे कापून घ्यायचे आहेत। आता हे आपण छान असे परतून घेऊया। मऊसर होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे। पारंपरिक रेसिपी आहे। पारंपरिक रेसिपी म्हटलं की त्यामध्ये साहित्य खूप कमी प्रमाणामध्ये आपण टाकतो आणि झटपट सुद्धा या रेसिपीज तयार होतात। तर नक्की घरी ट्राय करून बघा। तर कमी गॅसवर आपल्याला छान असा कांदा परतून घ्यायचा आहे। यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ सुद्धा घालू शकता जेणेकरून कांद्याला खूप छान चव येते। कांदा व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि त्यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत। तर सुरुवातीला आपण 1 चमचाभर घातले आणि थोडंसं झणझणीत असं हे कालवण आपण बनवतोय म्हणून अर्धा चमचा आपण पुन्हा यामध्ये लाल तिखट घातले। यामध्ये कुठलेही जास्त मसाले पडत नाही। पारंपरिक रेसिपी आहे, त्यामध्ये मसाले जास्त पडत नाही, झटपट होतात, साहित्य सुद्धा कमी लागतं। तर अर्धा मिनिटभर हे आपल्याला परतू द्यायचं आहे। गॅस कमीच ठेवला आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे। तर पाणी घालताना कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे किंवा गरम पाण्याचा वापर करायचा आहे। तर सुरुवातीला आपण अर्धा कप पाणी घालूया आणि हे थोडंसं परतवून घ्यायचं आहे। तर गॅस कमीच आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला हे बनवायचं आहे। त्यानंतर हे आपण थोडंसं परतून घेऊया। हे कालवण तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता, पण भाताबरोबर आणि भाकरीबरोबर तर अप्रतिम असं लागतं। बाजरीची भाकरी घ्या आणि मस्त चुरून द्यायचं आणि त्यावर ही कालवण घालायची किंवा भाजी घालायची। तर थोडंसं परतल्यानंतर उरलेलं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत। तर 2 ते 2.5 ग्लास आपण इथे पाणी घेतलं आहे। ते व्यवस्थित गरम करून घ्यायचे आणि मगच यामध्ये घालायचं जेणेकरून आपली जी भाजी आहे किंवा कालवण आहे ते छान असं खमंग तयार होतं। तर उरलेलं पाणीसुद्धा आपण यामध्ये घातलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी पातळ आहे आणि कालवण म्हटलं की ती थोडंसं पातळसरच असतं। त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा आहे। तुमच्या आवडीनुसार घालू शकता। इथे मी 2 ते 2.5 चमचे दाण्याचा कूट घेतला आहे। हे सुरुवातीला थोडंसं पातळसर दिसतं आणि जसं जसं हे थंड होईल तसं तसं हे कालवण थोडंसं घट्ट होतं, म्हणून अशा पद्धतीचंच आपल्याला हे ठेवायचं आहे। छान उकळू द्यायचं आहे आणि उकळल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे कोथिंबीर। कोथिंबीर नाही घातली तरी चालेल, पण कोथिंबीर थोडीशी घाला, छान चव येते। आणि कमी गॅसवर 3 ते 4 मिनिटे छान उकळू द्यायचं आणि झटपट असं कालवण आपलं रेडी आहे। भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा आणि मी तुम्हाला सांगू शकते की ही बाजरीच्या भाकरीबरोबर अप्रतिम असं लागतं। तर घरामध्ये भाजी अवेलेबल नसेल आणि जर तुम्हाला काहीतरी झटपट बनवायचं असेल किंवा भाज्या महाग झाल्या असतील तर तुम्ही हे कालवण नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।